दिव्य गर्भसंस्कार दिव्य भारत या वर्षभर चालणाऱ्या कार्यक्रमांमध्ये भयमुक्त सशक्त आणि निरोगी जीवन जगण्यासाठीच्या विविध उपक्रमांचा समावेश करण्यात आला असून गर्भवती महिला निरोगी आनंदी राहण्यासाठी या कार्यक्रमाची मदत होणार आहे असं प्रतिपादन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉ भारती पवार यांनी बुधवारी केलं. महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर पनवेल महापालिका व प्रजापिता ब्रह्मकुमारी यांच्या संयुक्त विद्यमाने आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात दिव्य गर्भसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला केंद्रीय मंत्री डॉ भारती पवार या ऑनलाईन पद्धतीनं उपस्थित होत्या. यावेळी महापौर डॉ कविता चौतमोल, आमदार प्रशांत ठाकूर, उपमहापौर सीताताई पाटील, महिला व बालकल्याण समिती सभापती हर्षदा उपाध्याय, प्रभाग समिती सभापती संजना कदम, प्रमिला पाटील, ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, नगरसेविका चारुशीला घरत, राजश्री वावेकर, अनिता पाटील, नेत्रा पाटील, रुचिता लोंढे, आरती नवघरे, हेमलता म्हात्रे, अरुणा भगत, सुशीला घरत, अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉ आनंद गोसावी, सहाय्यक आयुक्त वंदना गुळवे, सहाय्यक आयुक्त सुवर्णा दखने, पनवेल ब्रह्मकुमारीजच्या इन्चार्ज ताराबेन, डॉक्टर ई व्ही स्वामीनाथन, डॉक्टर शुभदा नील प्रत्यक्ष उपस्थित होत्या. तर डॉक्टर नंदिता पालशेतकर, सामाजिक कार्यकर्त्या सुधा कांकरिया अनेक मान्यवर ऑनलाईन पद्धतीनं उपस्थित होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितलं की एखादा रोग येऊन गेल्यावर सारा देश त्या आपत्तीनं ग्रस्त होतो. अशा परिस्थितीत देशातील व्यवस्था सुधारण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. त्यासाठी विविध मार्गांचा अवलंब करून वैद्यकीय व्यवस्था सक्षम करण्याचा निर्णय केंद्र शासनानं घेतला आहे. तर महापौर डॉ कविता चोतमोल यांनी महापालिका ही रस्ते, स्वच्छता, पाणी, प्राथमिक आरोग्य याविषयीची कामे करत असते, परंतु ब्रह्मकुमारीजच्या मदतीनं आम्ही गर्भवती महिलांसाठी देखील कार्यक्रम करू शकलो. यापुढेही त्यांनी आपले सहकार्य महापालिकेला केल्यास विविध कार्यक्रम राबवणं शक्य होईल असं प्रतिपादन केलं. पहिल्या सत्रात डॉक्टर शुभदा नील यांनी गर्भवती महिलांनी राग नियंत्रित करून आनंदी राहणं गरजेचं असल्याचं सांगितलं, ज्यामुळे गर्भवती महिला निरोगी संस्कारित बाळाला जन्म देऊ शकतील. त्यासाठी कराव्या लागणाऱ्या विविध उपायांचं त्यांनी सादरीकरण केलं. यामध्ये विविध प्रकारचा व्यायाम, प्राणायाम, आहार याविषयीची माहिती दिली, तसंच उपस्थितांकडून व्यायामाचे प्रकार देखील करून घेतले. तर दुसऱ्या सत्रात डॉक्टर ई व्ही स्वामीनाथन यांनी विविध उदाहरणांच्या माध्यमातून आपल्या मुलांना संस्कारित बनवण्यासाठी आई वडील आणि पूर्व प्राथमिक शाळेची शिक्षिका महत्वाची असल्याचं सांगितलं. यावेळी महापालिका नागरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं उपस्थित महिलांचं हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. मुझे खुशी है कि ब्रह्मकुमारी संस्था के कार्यक्रमों का आयोजन कुछ अलग सोच से भरा हुआ है. गर्भवती माताओं तथा परिवार के सदस्यों को मार्गदर्शन के साथ साथ गर्भवती माताओं के लिए प्री हिमोग्लोबिन चेकअप कैंप्स, प्री डायबिटीज स्क्रीनिंग टेस्ट, रोजाना ऑनलाइन मार्गदर्शन, इस कार्यक्रम और बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, सशक्त बनाओ, एनीमिया मुक्त भारत, पोषण अभियान जैसे आदि विषयों पर जन जागृति कार्यक्रम के साथ साथ डॉक्टर, नर्सेस, आशा, आंगनवाड़ी सेविकाओं के लिए मार्गदर्शन सत्र या आयोजकों का सारा कार्य बहुत ही सराहनीय है. मैं विशेष रूप से धन्यवाद देती हूँ. इस कोरोना की महामारी ने संपूर्ण विश्व को ग्रसित किया था. इस संकट के दौरान ये देखने में आया है कि हर व्यक्ति, चाहे वह मरीज हो, गर्भवती माताएं हो या डॉक्टर, चिंता और अशांति जैसे भावनात्मक तूफानों से गुजर रहे थे. और गर्भवती माताओं परिवार के सदस्यों के मार्गदर्शन हेतु डॉक्टर सदा ही उपस्थित रहते हैं, परंतु वर्तमान समय जिस तनाव से डॉक्टर्स, नर्सेस, गर्भवती माताएं, परिवार के सदस्य गुजर रहे हैं, उनके लिए ऐसे मार्गदर्शन सत्र एक वरदान है. आपल्या सगळ्यांना ही तर कल्पना असेल, 2014 साली मोदीजी ज्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा पंतप्रधान झाले, ते पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना या नावाची योजना सुरू केली. आणि एखादी महिला, ही महिला ही ज्या वेळेला ती गर्भवती आहे, तर ती गर्भवती झाल्यानंतर ती बाळंत होईपर्यंतच्या या कालावधीमध्ये तिला योग्य पोषण आहार मिळावा याच्यासाठी 6,000 रुपये हे तिच्या खात्यावरती जमा व्हावे, हा यासाठी
केंद्र सरकारने देऊ केलेले आहेत. याशिवाय ज्या काम करणाऱ्या महिला आहेत या काम करणाऱ्या महिलांना देखील त्यांची प्रेग्नन्सीची लीव म्हणजे या ठिकाणी बाळंतपणाची रजा ही सुद्धा आधी होती 25 दिवस काहीतरी होती ती आता वाढवून त्याच्यामध्ये 6 महिन्यापर्यंत ही रजा करण्यात आलेली आहे. मला असं वाटतं की या देशामधल्या महिलेला समजून घेण्यासाठी आणि तिला तिचं जीवनमान जास्तीत जास्त उंचावण्यासाठी म्हणून या देशाचं सरकार काम करतंय. निश्चितपणानं एक खूप मोठा कार्यक्रम या ब्रह्मकुमारी परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांसाठी आयोजित केलाय. याचा फायदा आपण सर्व घेत आहे याचा मला मनापासून आनंद आहे. पुढच्याही कालावधीमध्ये पनवेल महापालिका अशाच पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या सर्वांसाठी करत राहील हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करून थांबतो. अशाच प्रकारचा नवीन कॅम्प आज त्यांनी इथे घेतलेला आहे त्यामध्ये हिमोग्लोबिन चेकअप तुम्ही आलात खाली तर रजिस्ट्रेशनचं चालू आहे. काही महिलांना माहितीच नसतं की आपल्याला अॅनिमिया नावाचा आजार आहे. अॅनिमिया हा आता एवढा कॉमन झालाय की घराघरामध्ये प्रत्येक महिलेला आता अॅनिमिया तुम्हाला मिळेल. त्याचं हिमोग्लोबिन 10 खाली गेलं त्याला आपण बोलतो की रक्ताची कमतरता म्हणजेच अॅनिमिया झालेला आहे. आणि विशेष करून ही रक्त कमतरता ही गर्भवती महिलांमध्ये जास्त जाणवते कारण गर्भवती महिलांचा आहार असतो तो कधी मागे पुढे होतो, जेवणाच्या वेळा नसतात किंवा काही काही वेळेला आपलं आयनच्या गोळ्या त्या महिला घेत नाही टाळतात त्यामुळे अॅनिमिया आढळतो. तर आज सगळे ह्या आजारांवरती किंवा आज ह्या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी आज इथे विविध डॉक्टर इथे येणार आहेत. त्याचबरोबर गर्भवती महिलांमध्ये होणारे डायबिटीस हा कॉमन असतो की पूर्वी कधी डायबिटीस नसतो परंतु प्रेग्नन्सी आली की काही काळापुरता त्या महिलांची रक्तातली साखर वाढते त्याला आपण डायबिटीस बोलतो. आणि डिलिव्हरी झाली की कधी कधी तो डायबिटीस नॉर्मल होतो पण कधी होत नाही मग त्या आजाराची ट्रीटमेंट आपल्याला करावी लागते. ह्या सगळ्या विविध आजारांचा आज आपल्याला माहिती इथे विविध तज्ज्ञ डॉक्टर देणार आहेत. मग त्यामध्ये डॉक्टर नील असतील, डॉक्टर समुद्र मॅडम असतील, इतर सगळे डॉक्टर आपल्याला त्यांची माहिती देणार आहेत. ती आपल्या सर्वांसाठी खूप उपयुक्त आहे. आणि आपण पहिल्यांदाच असा कार्यक्रम घेतोय की जो गर्भवती महिला आणि त्या एजच्या महिलांना आपण टार्गेट करतोय तर आपल्या सर्वांना जे जे या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले त्या सर्वांना पनवेल महानगरपालिकेच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचे धन्यवाद व्यक्त करते की आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. आपण बघतोय की खूप छान पैकी रांगोळीचा इथे सुरुवात केलेली आहे रांगोळीने आणि त्या रांगोळीमधून आपण हेच दाखवतोय की 75 इयर्स आपल्या भारताला आजादी मिळून झालेले आहेत. आजादी की अमृत महोत्सव असे स्वर्णिम भारत की ओर, दिव्य गर्भसंस्कार असे दिव्य भारत की ओर, म्हणजेच काय की जर प्रत्येक महिला गर्भवती महिला ही सुसंस्कारित झाली तिच्यावर जर चांगले संस्कार तिने आपले संस्कार परिवर्तन केलं तर येणारं जे बाळ आहे ते श्रेष्ठ व्यक्तित्वाने निर्माण झालेलं असेल. त्या बाळाचे जे संस्कार आहेत ते खूप छान संस्कार असतील आणि त्या ती आजची जी पिढी आहे ते उद्याचं आपलं भारत आहे, उद्याचं भविष्य आहे. आणि म्हणूनच मग येणारा जो भारत आहे तो परत एकदा विश्वगुरु बनू शकतो आणि परत एकदा स्वर्णिम भारत ही जी आपली आदरणीय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजींची जी संकल्पना आहे ती आपण ह्या प्रोग्राममधून कुठून तरी साकार करणार आहोत आणि त्याचा आम्हाला खूप खुशी पण होती आहे आणि गर्व महसूस होतो आहे की पनवेलमधून हा प्रोग्राम पनवेल महानगरपालिका आणि ब्रह्माकुमारी यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथे 2 मार्चला सुरू झालेला आहे. थँक्यू. ओम शांती.